नमस्कार, उर्वीज किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, रविवार आला ना की नॉनव्हेज खाणाऱ्या मंडळींच्या उत्साहाला अगदी उधाणच येतं. वेगवेगळे बेत आखले जातात. पण दरवेळेला खोबरं, कांदा, आलं लसूण याच्या वाटणातलं नेहमीचं चिकन करण्याऐवजी जर आपण ही वेगळ्या पद्धतीची, वेगळ्या धाटणीची रेसिपी जर केली तर काय हरकत आहे, हो की नाही? रेस्टॉरंटमध्ये गेल्यानंतर आपण नेहमी आपल्या आवडीची एक रेसिपी नॉनव्हेज खाणारी मंडळी ऑर्डर करतात आणि ती म्हणजे बटर चिकन. येस, किंवा चिकन मखानी. चला तर मग आज आपण ही रेसिपी घरच्या घरी करूया. साधारण 4 माणसांना पुरेल इतक्या प्रमाणात हे बटर चिकन करण्यासाठी मी इथे 300 ग्रॅम बोनलेस चिकन घेतलं आहे आणि तुम्ही पाहू शकता मी चिकनचे असे पातळ आणि बोटा एवढे लांब असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता ह्या बटर चिकन रेसिपीची पहिली स्टेप आहे ते चिकनला मॅरिनेट करणं. सो चिकनला मॅरिनेट आपण करूया आता. आणि त्यासाठी आपण यात मीठ घातलं 1 चमचा, 2 ते 3 चमचे रेड चिली पावडर, लाल तिखट पावडर तुमच्या आवडीनुसार, 2 चमचे आलं लसणाची पेस्ट आणि हे सगळं छान मिक्स करून घ्या. हा मसाला सगळा चिकनच्या सगळ्या पीसेसना व्यवस्थित लागला पाहिजे अशा प्रकारे. आणि मग हे मॅरिनेट केलेलं चिकन आपल्याला साधारण 15 ते 20 मिनटं बाजूला ठेवायचं आहे. आता आपली दुसरी स्टेप आपण करायला घेऊया, ती म्हणजे बटर चिकनचा ग्रेव्ही मसाला करण्याची. त्यासाठी मी इथे 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेत आणि मोठे मोठे तुकडे करून घेते, कारण आपल्याला हे नंतर मिक्सरला बारीक वाटूनच घ्यायचे. सो अगदी बारीक कापण्याची गरज नाही आहे. त्याचप्रमाणे 4 ते 5 मध्यम आकाराचे टोमॅटो आपण घेतो आहे, ते देखील असेच मोठे मोठे तुकडे करून घेऊया. आता एका नॉनस्टिक पॅनमध्ये आपण 3 ते 4 चमचे तेल घेऊ आणि अर्थात बटर चिकन म्हटल्यावर बटर हे व्हायलाच हवं. 1 मोठा चमचा मी बटर घातलेलं आहे. बटर थोडंसं विरघळलं की आपल्याला यात आपला चिरलेला कांदा घालायचा आहे आणि 2 ते 3 मिनिटांसाठी छान त्याला सॉटे करून घ्यायचं आहे, हलका गोल्डन ब्राऊन रंगाचा होईपर्यंत. त्यामुळे कांद्याचा जो कच्चेपणा आहे आणि जो उग्र वास असतो तो देखील कमी होईल. तुम्ही पाहू शकता 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि कांदा ट्रान्सपरंट पण झाला आहे आणि थोडासा लाईट ब्राऊनही झालेला आहे. आपल्याला खूप जास्त शिजवायचं नाही आहे. आता आपण या टोमॅटोचे तुकडे घालूया, काजू घालूया 8 ते 10. काजूमुळे बटर चिकनला खूप छान चव येते. 2 मिनिटांसाठी छान असं परतून घेऊ. हळूहळू टोमॅटो आपला नरम व्हायला लागेल आणि आता यात 1 चमचा मीठ घालूया. त्यानंतर 2 चमचे लाल तिखट पावडर, मी इथे काश्मीरी लाल तिखट पावडर वापरली आहे. 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, 1 चमचा विनेगर, व्हाईट विनेगर किंवा माल्ट विनेगर आणि 2 चमचे कुठल्याही चांगल्या ब्रँडचा गरम मसाला तुम्ही यात घाला. त्याचबरोबर 3 चमचे साखर आणि हे सगळे आता आपल्याला छान जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. या रेसिपीला 1 पॅन रेसिपी असं देखील म्हणतात, कारण तुम्ही पाहाल आपण ह्या एकाच पॅनमध्ये स्टार्ट टू एंड आपली पूर्ण बटर चिकनची रेसिपी करणार आहोत. 2 ते 3 मिनटं असं छान मस्त मध्यम आचेवर सॉटे करून घ्या आणि यात आता 1 कप पाणी घालूया आणि झाकण ठेवून साधारण 15 ते 20 मिनटं ह्याला आपण छान शिजू देऊया. बटर चिकनमध्ये आपल्याला बटरचा अगदी मनसोक्त वापर करायचा आहे आणि त्यामुळे या रेसिपीला खूप छान अशी जबरदस्त चव येते, अगदी हॉटेलसारखी. सो 15 मिनटं झालेली आहेत आणि आपण पाहूया आपला हा ग्रेव्ही मसाला कसा शिजला आहे. येस, तुम्ही पाहू शकता टोमॅटो, कांदा सगळं अगदी छान सॉफ्ट झालं आहे, शिजलं आहे मस्त एकदम. ही ग्रेव्ही व्यवस्थित आपण शिजवून घेतल्यामुळे बटर चिकन नंतर अगदी झटपट तयार होतं. आता हे सगळं आपण गार करायला ठेवूया. एका पसरट ताटात काढून घ्या सगळं आणि फॅन खाली ठेवून तुम्ही हे गार करून घ्या. हा सगळा मसाला गार होईपर्यंत आपण आपले मॅरिनेट केलेले चिकनचे तुकडे फ्राय करून घेऊया. पुन्हा त्याच पॅनमध्ये आपण थोडंसं तेल घालू, 2 ते 3 चमचे, आणि मॅरिनेट केलेले पीस जे आहेत ते आपल्याला पॅन फ्राय करून घ्यायचे. डीप फ्राय नाही करायचे, तर शॅलो फ्राय किंवा पॅन फ्राय करायचे. एक साधारण 5 ते 6 मिनटात चिकनचे हे मॅरिनेट झालेले पीस मस्त शॅलो फ्राय होतील.
ही रेसिपी तुम्ही जर एकदा घरी केलीत तर माझी खात्री आहे तुम्ही कधीही रेस्टॉरंटमधून मागवणार नाही किंवा रेस्टॉरंटमध्ये गेल्यावरती ऑर्डरही नाही करणार. तुम्हाला ही घरी केलेली रेसिपीज अत्यंत आवडेल. 5 मिनटं झाली आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपले चिकनचे पीस मस्त असे छान शिजले गेलेत, फ्राय झालेत. एखादा पीस तुम्ही असा फोर्कने किंवा काट्याने दाबून पहा, तुमच्या लक्षात येईल चिकनचा आतला जो भाग आहे तो छान व्यवस्थित शिजला गेला आहे. त्यामुळे बटर चिकन खाताना तुम्हाला चिकन कच्चं लागणार नाही, ते व्यवस्थित छान शिजलेलं असेल. आता हे पीस आपण बाजूला काढून घेऊया. एव्हाना तुमच्या लक्षात आलंच असेल ही रेसिपी करायला खूप सोपी आहे. जास्तीत जास्त अर्धा तासात ही रेसिपी तुमची तयार होऊ शकते. आता ज्या पॅनमधून आपण हे फ्राय केलेले चिकनचे पीस काढलेले आहेत त्या पॅनमध्ये जर जास्तीचं तेल असेल तर ते काढून घ्या आणि ते पॅन असंच ठेवा, धुवू नका. याच पॅनमध्ये आपण आपलं बटर चिकन करणार आहोत. आणि आता आपली पुढची स्टेप म्हणजे आपण जे कांदा टोमॅटोचं जे मिश्रण सगळं शिजवून घेतलेलं आहे ते आपल्याला मिक्सरमध्ये मस्त वाटून घ्यायचं आहे. अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घाला आणि छान बारीक वाटून घ्या. अशा प्रकारे. आणि आपलं हे मिश्रण बघा तुम्ही छान वाटून झालेलं आहे, एकदम फाईन पेस्ट झालेली आहे, स्मूथ पेस्ट एकदम. पण तरी देखील आपल्या डिश बटर चिकनला अजून छान सुपर स्मूथनेस येण्यासाठी आपण ही ग्राइंड केलेली पेस्ट गाळून घेणार आहोत गाळणीत. सो एक मोठी गाळणी तुम्ही पॅनवर ठेवा ज्या पॅनमध्ये आपण बटर चिकन करणार आहोत आणि त्यात हे मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं सगळं मिश्रण घाला आणि छान असं गाळून घ्या. त्यामुळे टोमॅटोच्या ज्या काही बिया किंवा साली किंवा काही असं असेल ते सगळं वेगळं होईल आणि आपल्याला एक छान सुपर स्मूथ अशी पेस्ट मिळेल. बटर चिकन या डिशचा अर्थ केवळ बटर जास्त असतं असं नाही आहे, तर ती बटरसारखी स्मूथ ग्रेव्ही असते म्हणून याला बटर चिकन असं म्हटलं जातं. तुम्ही पाहू शकता किती सुंदर मस्त अशी सॉफ्ट पेस्ट आपल्याला मिळालेली आहे. आणि आत्ता आपण गॅस ऑन करूया. आणि यात पुन्हा एक मोठा चमचा बटर घाला. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्त घातलं तरी चालेल. आणि कसुरी मेथी हाताने थोडीशी अशी बारीक क्रश करून यात घाला. आणि आपले जे फ्राय केलेले चिकनचे पीस आहेत ते देखील यात घाला आणि सगळं छान एकजीव करून घ्या. या स्टेजला तुम्ही थोडीशी चव घेऊन बघा. जर तुम्हाला मीठ कमी वाटलं तर तुम्ही थोडंसं मीठ ॲड करू शकता. आता झाकण ठेवून याला 5 मिनटं छान आपण शिजू देऊया. 5 मिनटं झालेली आहेत आणि आपण पाहूया आपलं बटर चिकन कसं तयार झालं आहे. येस, मस्त बटरचा असा छान घमघमाट सुटलेला आहे आणि पोटात कावळे ओरडू लागलेत. आणि आता आवडीनुसार तुम्ही याच्यावरती फ्रेश क्रीम घाला. नसेल आवडत तर नाही घातलं तरी चालेल, पण फ्रेश क्रीम घातलं तर डेफिनेटली बटर चिकनची चव अजूनच लज्जदार होते. आणि पुन्हा थोडीशी कसुरी मेथी यावर भुरभुरा. येस, लाजवाब बटर चिकन तयार आहे. कशी वाटली रेसिपी? आवडली ना? मला नक्की कळवा, नक्की ट्राय करा. मी पुन्हा येईन तुमच्या भेटीला आणखीन एक अशीच इंटरेस्टिंग रेसिपी घेऊन. तोवर स्वस्त राहा, मस्त राहा, खात राहा आणि गात राहा. खाता रहे मेरा दिल. हे बटर चिकन नान, कुलचा किंवा बटर रोटी बरोबर अप्रतिम लागतं. जरूर ट्राय करा. झटपट आणि रुचकर रेसिपीज पाहण्यासाठी उर्वीस किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करा.